नमस्कार माझ्या सर्व मित्रांनो, पर्टिक्युलरली बांधकाम क्षेत्रातील मित्रांनो. काल मी माझ्या मित्रासोबत बांधकाम क्षेत्रातील थोडीशी चर्चा केली. त्याचा हा घोषवारा आपणासमोर याच्याकरता मांडत आहे की आजकाल घरं बांधताना अनेक बांधकामातील मजुरांचे वीज अपघात होऊन राहिले आहे. आणि मला वाटतं मी ही जी माझ्या मित्रासोबत जी काही चर्चा केली ती आपल्याला नक्कीच फायदेशीर होईल. तसेच शेवटी या बाबतीत एका अपघाताची चर्चाही केलेली आहे, कृपा करून ऐकावे. पहा आता माझ्या मित्राकडून हा मेसेज आला. पहा कोणता. डिअर सर, टू अवॉइड ॲक्सिडेंट आय टूक डेली 1 मिनिट टू द बॉक्स टॉक टू अवेअर ऑल वर्कर्स रिगार्डिंग सेफ्टी अँड ड्युरिंग द होल वर्क. पहा मंडळी, आमचा हा मित्र कामगाराशी किती काळजी घेतो. तो काय म्हणतो, ते काम सुरू व्हायच्या अगोदर तो त्याच्या कामगाराशी चर्चा करतो. कशी पहा. देखो, आज अपन स्लॅब का काम कर रहे, तो स्लॅब जब बांधते उस टाइम जो सेफ्टी शूज है, हेलमेट है, जॅकेट है, सेफ्टी शूज का जो लेस है वो बराबर बांधने का, और चलते समय देखने का आगे पीछे कुछ है क्या, कुछ कुछ जगह सरिया ऊपर रहता है तो अपना सेफ्टी शूज का जो लेस रहता है उसमें अटक सकता है, इसलिए उसको प्रॉपर बांधने का. काम करते समय अपना सेफ्टी खुद लेने का, खुद की जिम्मेदारी खुद ले उठाने का. जो अपन काम करते हैं वो काम अपने को करने का है. अपन जो काम कर रहे हैं उसको किधर अपने हाथ को नहीं लगना चाहिए या पैर को नहीं लगना चाहिए, कि ऊपर से आजू बाजू से कोई फेंकेगा तो अपने को नहीं लगना चाहिए. उसके लिए अपन जॉकेट पहनते हैं, तो जॉकेट अपने को सबके अंग में जॉकेट होना जरूरी है. पर मंडळी, ही बघा माझ्या मित्रानं घेतलेली काळजी. आता ह्या बाबतीमध्ये मी माझ्या मित्रांना या बांधकाम क्षेत्रामध्ये जी एक तरतूद आहे कशातली, तर ती तरतूद आहे द बिल्डिंग अँड अदर कन्स्ट्रक्शन वर्क्स रेग्युलेशन ऑफ एम्प्लॉयमेंट अँड कंडिशन ऑफ सर्व्हिस सेंट्रल रूल 1998. पहा ते रूल काय म्हणतात, रूल काय म्हणतात पहा. रूल 47 इलेक्ट्रिकल हजार्स. बिफोर कमिसमेंट ऑफ एनी बिल्डिंग और अदर कंस्ट्रक्शन वर्क द एम्प्लॉयर शैल टेक एडिक्वेट मेजर्स टू प्रिवेंट एनी वर्कर फ्रॉम कमिंग इन टू फिजिकल कॉन्टैक्ट विथ एनी इलेक्ट्रिकल इक्विपमेंट और अपैरेटस मशीन और लाइव इलेक्ट्रिकल सर्किट विच मे कॉज इलेक्ट्रिकल हजार्स ड्यूरिंग द कोर्स ऑफ हिज एम्प्लॉयमेंट एट ए बिल्डिंग और अदर कंस्ट्रक्शन वर्क. म्हणजे पहा मंडळी, बांधकाम क्षेत्राचा जो कॉन्ट्रॅक्टर असेल त्यानं त्या ठिकाणी जे बांधकाम चालू आहे त्या ठिकाणी जी काही इलेक्ट्रिकल इक्विपमेंट असतील आणि जर बाजूला जर काही एखादी लाईन गेली असेल तर त्याच्यापासून वीज अपघात होऊ नये म्हणून पूर्ण काळजी घ्यायची अशी जबाबदारी कायद्यानं बांधकाम कॉन्ट्रॅक्टरवर टाकलेली आहे. आता पुढे पहा दुसरा मुद्दा. द एम्प्लॉयर शॅल डिस्प्ले अँड मेंटेन सुटेबल वॉर्निंग साईन्स ॲट कॉन्स्टिक्युअस प्लेसेस ॲट ए बिल्डिंग ऑर अदर कन्स्ट्रक्शन वर्क इन हिंदी अँड इन ए लोकल लँग्वेज अंडरस्टूड बाय द मेजॉरिटी ऑफ द बिल्डिंग वर्कर्स.
पहा मंडळी या ठिकाणी जर लाईन बिल्डिंग लावून जात असेल किंवा काही डेंजरस इलेक्ट्रिसिटी आहे तिथे डेंजर बोर्ड लावायला पाहिजे हे कायद्याने सांगितलं आहे. 3 इन वर्क प्लेसेस ॲट ए बिल्डिंग ऑर अदर कन्स्ट्रक्शन वर्क व्हेअर द एक्झॅक्ट लोकेशन ऑफ अंडरग्राउंड इलेक्ट्रिक पॉवर लाईन इज नॉट नोन दी बिल्डिंग वर्कर्स यूजिंग जॅक हॅमर्स क्रॉ बार्स ऑर अदर हँड टूल्स विच मे कम इन कॉन्टॅक्ट विथ ए लाईव इलेक्ट्रिकल लाईन शॅल बी प्रोव्हाइडेड बाय द एम्प्लॉयर विथ इन्सुलेटेड प्रोटेक्टिव्ह ग्लोव्स अँड फूटवेअर ऑफ द टाईप इन अकॉर्डन्स विथ द नॅशनल स्टँडर्ड्स. पहा मंडळी केवढी मोठी कायद्यानं तरतूद केलेली आहे, कामगारातला पूर्ण संरक्षण दिलेलं आहे आणि हे संरक्षण देण्याची जबाबदारी त्या बांधकाम ठेकेदारावर टाकलेली आहे. 4 द एम्प्लॉयर शॅल इन्शुअर दॅट ॲज फार ॲज प्रॅक्टिकेबल नो वायरिंग विच मे कम इन कॉन्टॅक्ट विथ वॉटर ऑर विच मे बी मेकॅनिकली डॅमेज इज लेफ्ट ऑन ग्राउंड ऑर फ्लोअर ॲट ए बिल्डिंग ऑर अदर कन्स्ट्रक्शन वर्क. पहा मंडळी केवढी तरतूद केलेली आहे. पुढचं 5 द एम्प्लॉयर शॅल इन्शुअर दॅट ऑल इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस अँड करंट कॅरिंग इक्विपमेंट यूज ॲज ए बिल्डिंग ऑर अदर कन्स्ट्रक्शन वर्क आर मेड ऑफ साऊंड मटेरियल अँड आर प्रॉपरली अँड ॲडिक्युएटली अर्थ. पहा मंडळी द एम्प्लॉयर शॅल इन्शुअर दॅट ऑल टेम्पररी इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशन्स ॲट ए बिल्डिंग ऑर अदर कन्स्ट्रक्शन वर्क्स आर प्रोव्हाइडेड विथ अर्थ लिकेज सर्किट ब्रेकर्स. पहा मंडळी पहा द कायद्यानं परिपूर्ण आपलं काम केलेलं आहे. पहा मंडळी पहा मंडळी कायद्यानं आपलं परिपूर्ण काम केलेलं आहे. तसंच नाही तर या ठिकाणी आणखी जी तरतूद आहे ती मी आपल्याला दाखवत आहे. द एम्प्लॉयर शॅल इन्शुअर दॅट ऑल इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशन्स ॲट ए बिल्डिंग ऑर अदर कन्स्ट्रक्शन वर्क कॉम्प्लाय विथ द रिक्वायरमेंट्स ऑफ एनी लॉ फॉर द टाईम बीइंग इन्फोर्स. आता मंडळी एवढी सगळं चर्चा झाल्यानंतर आमच्या मित्रानं सांगितलं की या ठिकाणी जे ते त्यांच्या कामावर ह्या सगळ्या काळज्या घेतात. आता दुसरं, जेव्हा मी माझ्या मित्राशी हा जो अपघात आहे हा याच्यावर चर्चा केली, वाळूज औद्योगिक वसाहतीत असलेल्या रांजणगाव शेनपुंजी वाई क्रमांक 1 शिवनेरी कॉलनी येथे शुक्रवारी 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 एका बांधकाम ठेकेदार मुख्य वीजवाणीला स्पर्श होऊन लोखंडी खांबाला चिपकून त्याचा अपघात झाला. आता संभाजी उर्फ शिवाजी आव्हाड असे मयतचं नाव आहे. येथील रहिवासी विष्णू सुभानराव यांच्या घराचे काम गेल्या काही दिवसापासून सुरू होते आणि हे बांधकाम सुरू असताना कामगार मजूर हा अचानक मुख्य वीज वाहिनीला स्पर्श होताच त्याचा अपघात झाला. म्हणजेच आणि या बाबतीत आमच्या मित्रानं मला सल्ला दिला की या ठिकाणी आउटेज घ्यायला पाहिजे होतं, लाईट बंद करायला पाहिजे होती आणि नंतर काम करायला पाहिजे होतं. ठीक आहे, आमच्या मित्रांनी जो सल्ला दिला तो जरी तात्पुरता बरोबर असला तरी या ठिकाणी जी आणखी एक कायद्याची तरतूद आहे
CEA regulation 2010 safety measures. यामध्ये जो सेक्शन जो रूल प्रेसेंट आहे कोणता इरेक्शन और इंस्टॉलेशन ऑफ बिल्डिंग स्ट्रक्चर फ्लड बँक्स अँड इल्युशन ऑफ रोड याच्यामध्ये चक्क म्हटलं आहे की अनलेस अँड अंटील परमिशन इज देअर फ्रॉम इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर अँड इलेक्ट्रिकल सप्लाय कंपनी सच कन्स्ट्रक्शन वर्क्स आर नॉट अलाउड. आणि या ठिकाणी हे केलं का नाही मला माहीत नाही, पण ज्या अर्थी अपघात झाला त्या अर्थी हा जो सेक्शन 63 आहे CEA रेग्युलेशन 2010 सेफ्टी मेजर म्हणजे रेग्युलेशन नंबर 63 याचा परिपूर्ण भंग झालेला दिसतो. आणि माझी सर्व बांधकाम क्षेत्रातील तज्ज्ञांना मंडळींना विनंती की त्यांनी हा जो CEA रेग्युलेशन सेफ्टी मेजर्स 2010 रेग्युलेशन नंबर 63 पूर्ण पालन करायला पाहिजे. तसंच हा जो मी सेक्शन 47 म्हणा किंवा रूल 47 म्हणा हा जो मी आपणास सांगितला त्याचं सुद्धा पालन व्हायला पाहिजे. बिल्डिंग मला वाटतं कशाचं बिल्डिंग कोडमधलं तर मंडळी मला वाटतं माझ्या परीनं मी पूर्ण मार्गदर्शन करायचा प्रयत्न केलेला आहे. आणखी सेक्शन 47 कशातलं आहे ते पहा. द बिल्डिंग अँड अदर कन्स्ट्रक्शन वर्कर्स रेग्युलेशन ऑफ एम्प्लॉयमेंट अँड कंडिशन ऑफ सर्व्हिस ॲक्ट 1996 म्हणजेच हे दोन्ही रूल अतिशय महत्त्वाचे आहेत. कोणते? रेग्युलेशन नंबर 63 ऑफ CEA रेग्युलेशन 2010 सेफ्टी मेजर्स आणि दुसरा रूल कोणता महत्त्वाचा आहे रूल 47 ऑफ द बिल्डिंग अँड अदर कन्स्ट्रक्शन वर्कर्स रेग्युलेशन ऑफ एम्प्लॉयमेंट अँड कंडिशन ऑफ सर्व्हिस 1996. हे दोन कायद्याच्या तरतुदी बांधकाम क्षेत्रातील सर्व मंडळींनी पाळल्यास पाहिजे जर कामगार सुरक्षित पाहिजे असेल तर. नमस्कार मंडळी, या बाबतीत आपल्या काही सजेशन सूचना असतील तर कृपया टाका, अडचणी असतील तर कृपया टाका. थँक्यू, नमस्कार. माझे रामदास खंडावळे, रिटायर्ड चीफ इंजिनिअर एमएससीबी अँड नॅशनल सेफ्टी कमिशन मेंबर. थँक्यू, नमस्कार. काइंडली सबस्क्राईब टू माय यूट्यूब व्हिडिओ चॅनल. थँक्यू. मीनाक्षी डिंक दिंक डिंक.